ते लगेच मला फोन केला आहे, मग मी अमिताला फोन केला आहे, तर उठा उचलून मुंबईला केला कारण की कन्फर्म करून ते राज्यसभा सदस्य झाले. म्हणजे ज्यांना विधानसभा लढवण्यात त्यांना राज्यसभा अमित भाईंनी आणि मी लक्षात ठेवून दिली ही पार्टी आहे. या पार्टीमध्ये तुमचे आई वडील सरपंच असावे लागत, तुमच्या घरामध्ये कोणी विधानसभा लढवलेली लागत. माझ्या घरी माझे वडील मिल कामगार, माझी आई मिल कामगार, दोघे ठार निरक्षर, त्यांना अक्षर लिहिता येत नव्हतं, अक्षर वाचता येत नव्हतं. गावचे कधी ग्रामपंचायत सदस्य, पण मी महाराष्ट्रामध्ये कुठलं खातच बोललो नाही, सगळी खाती मिळाली. मी महसूल मंत्री होतो, मी PWD मिनिस्टर होतो, मी कृषी मंत्री होतो, मी सहकार मंत्री होतो, आता मी शिक्षण मंत्री आहे, वस्त्रोद्योग मंत्री होतो. मी आधी आहे महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा सभागृह नेता होतो, तो अघोषित उपमुख्यमंत्री झाला. आई वडील